नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कविता एसके रेसिपीज इन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। आपण पाहणार आहोत आता गणपती बाप्पा स्पेशल रेसिपीज पाहणार आहोत। गणपती बाप्पा लवकरच येणार आहेत, तर आपण आज पाहूयात बारीक रव्यापासून मोदक बनवणार आहोत आपण। तर त्यासाठी मी 4 चमचे कढईमध्ये तूप घातले आणि तूप छान गरम झालं की आपण बारीक रवा घालणार आहोत। हा बारीक रवा घेतलाय मी, एकदम 0 साइजचा बारीक रवा आहे हा, किंवा जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता। तर हा रवा एक 2 ते 3 मिनिटे भाजून घेणार आहे मी तुपावरती। आणि हा रवा थोडंसं सुवास सुटायला लागला रव्याचा की भाजून झालाय असं समजा। आणि नंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात आता हे डेसिकेटेड कोकोनट आहे। डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही आपल्या सुक्या खोबऱ्याची काळा भाग काढून त्याला मिक्सरमध्ये फिरून किंवा खिसून घेऊ शकता। तर ह्याला एखादा मिनिटभर परतून घेऊयात आपण याच्यामध्ये आता। आणि 1 मिनिटानंतर परतून झाल्यानंतर हे घट्ट साई सगळं दूध 2 वाटी दूध घालणार आहे मी। 1 वाटी रवा, 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि 2 वाटी दूध घालणार आहोत याच्यामध्ये। अजून 1 वाटी दूध घालते मी याच्यात, अजून लागेल दूध। असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि अजून दूध घालायचं आहे। हे एवढं दूध याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात चांगलं। आणि नंतर याच्यामध्ये आपण साखर ॲड करूयात। तर हे पण मिक्स करून झाल्यानंतर आता 1 वाटी साखर, पिठी साखर किंवा अशीच साखर पण घालू शकता। पिठी होती अवेलेबल केलेली म्हणून मी पिठी साखर घातली आहे, तुम्ही कोणती जाड साखर पण घालू शकता। तर ही साखर चांगलं मिक्स करून घेते मी। आणि आता हे 10 वाला दूध पावडरचं पॉकेट आहे, तर हे फोडून घेते मी। हे अर्धी वाटी आहे, 10 रुपयाचं दूध पावडर छोटं पॉकेट मिळून जाईल। चवदार व्हावेत मोदक म्हणून मी घातले, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं। आणि 1 विलायची थोडीशी बारीक कुटून घेतली होती। आणि हे केशर काड्या आहेत थोड्याशा, मी दुधामध्ये भिजवल्या होत्या आणि थोडासा पिवळसर कलर येतो, छान दिसतात म्हणून मी घातलेल्या आहेत, त्या पण ऑप्शनल आहेत। तर ह्याचा छान गोळा तयार करून मी 1 मिनिट फक्त वाफ काढून घेते, कारण की रवा पण अगोदरच भाजलेला होता म्हणून याला जास्त काही शिजवायची वगैरे काही गरज नाही। तर आता हा गोळा थंड झाल्यावरती आपण ह्याचे मोदक बनवायला घेऊयात। आणि मोदकामध्ये सारण म्हणून तुम्ही मनुका वगैरे किशमिश भरू शकता, किंवा तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही तुपावरती परतून भरू शकता। तर मी ड्रायफ्रूट्स भरणार आहे याच्यामध्ये, काजू बदामाचे थोडेसे बारीक काप करून ठेवलेले होते अगोदरच म्हणून आता। आणि या मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घेते मी। आणि जर मोदकाचा साचा नसेलच तर तुम्ही हातावर सुद्धा हे मोदक बनवू शकता। तर छानपैकी तूप लावून घेतले म्हणजे चिटकणार नाही आपलं मिश्रण ह्याला। आणि आता याच्यामध्ये थोडंसं हाताने दाबून ह्याला लावायचं म्हणजे छान कळ्या उमटतील। आतमधून बोटाने प्रेस करत करत ह्याला भरायचं याच्यामध्ये। आणि थोडंसं मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भरून घेते म्हणून असं गेलेलं आहे। मनुका आणि थोडेसे बदामाचे काप पण टाकते। हे तुपावरती परतून घेतले तरी चालतात, मी असेच काप करून घालत आहे। आणि तिकडच्या साईडला पण थोडंसं ठेवून घ्यायचं। आणि आता ह्याला चांगला हाताने प्रेस करून दाबून घ्यायचं म्हणजे छान आकार उमटेल चांगला। हे अशा पद्धतीने ह्याला मस्तपैकी भरून घ्यायचं आहे आणि हाताने प्रेस करून ह्याला काढून घ्यायचं। खूप छान कळ्या उमटतात। थोडा साचा मोठाच आहे माझा, लहान साचा असेल तर अजून छान छोटे छोटे मस्त मोदक दिसतात। तर किती सुंदर आहे आणि खायला तर खूपच चविष्ट आहे। हा एकदम पेड्यासारखा लागतो खायला, आहे की नाही। मग सोपी रेसिपी मोदकाची, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवली आहे ही मोदकाची रेसिपी फ्रेंड्स। आणि अजून एक तुम्हाला मोदक तयार करून दाखवते मी, कोणालाही बनवता येईल, एवढी सोपी आहे मस्त रवा। तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे। आणि अशाच वेगवेगळ्या आपण रेसिपी आता पुढच्या काही दिवसांमध्ये आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत फ्रेंड्स। त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला ऑल नोटिफिकेशन मिळत जातील। मी रेसिपी टाकल्या तुम्हाला मेसेज येईल। आणि रेसिपी जर आवडली असेल तर ही मोदकाची रेसिपी कशी वाटली कमेंट करा। रेसिपी आवडली तर लाईक करा फ्रेंड्स, आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा। मी राहिलेले मोदक बनवून घेते अशाच पद्धतीने, खूपच सुंदर खायला, मुलंही आवडीने खातील, दिसायला पण छान दिसत आहेत, सुंदर दिसत आहेत बघा। आपण डेसिकेटेड कोकोनट, दूध पावडर आणि दूध पण घट्ट दूध घातलंय छान साई सगळं, मग खायला खूप टेस्टी लागतात। याच्यामध्ये तुम्ही कंडेन्स्ड मिल्कसुद्धा घालू शकता।
तर अशा पद्धतीने मी मस्त सगळे मोदक तयार करून घेतलेत आणि जास्त भरपूर बनले होते तेवढ्या ह्याच्यापासून मोदक 1 वाटी रव्यापासून, परंतु 5-6 मोदक खाल्लेले आहेत. मुलं बाजूलाच असतात तुम्हाला माहीतच आहे, त्यांना तर खायची घाई सुटलेली असते आणि मोदक म्हटल्यावर तर काय ते अगोदरच खातील. त्यामुळे काही मोदक माझे संपलेले आहेत, तर एवढे मोदक मी तुम्हाला दाखवत आहे. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा फ्रेंड्स. तुम्ही पण अशाच पद्धतीचे मोदक बनवा. भेटूया छानच्या रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत